नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत गुळाचा चहा बनवण्याची स्पेशल रेसिपी। तर चला सुरू करूया। 2 कप गुळाचा चहा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप पाणी, 1 कप दूध, स्वादानुसार विलायची, गवती चहा, आल्याचा तुकडा आणि चवीनुसार गूळ। आपल्याला चहासाठी लागणार आहे 1 तांब्याच्या गुळाचं पातेलं, त्यामध्ये आपण हे पाणी टाकणार आहोत। तांब्याच्या बुडाच्या पातेल्यामध्ये चहा केल्याने चहा खूप चविष्ट आणि चवदार होतो, त्यासाठी आपण ही भांडं वापरणार आहे। आता हे आपलं पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकणार आहे आपण आता गवती चहा। गवती चहामुळे आपल्या चहाला चांगला कलर येतो आणि तो स्वादिष्टही लागतो। त्यानंतर टाकणार आहे आपण विलायची, स्वादानुसार विलायची टाकली आहे। विलायचीमुळे चहाचा सुगंध चांगला येतो। आता आपण त्यात आलं किसून टाकणार आहोत। आल्यामुळे ॲसिडिटी होत नाही, त्यासाठी आपल्याला ह्यात आलं टाकायचं आहे आणि चहाही चांगला होतो। आता यामध्ये आपण एक कप चहा पावडर टाकणार आहे। ही विलायची पावडरची चहा पावडर आहे। आता हे मिश्रण आपण सारखे ढवळत राहणार आहोत। चांगले एकत्र होईपर्यंत आपण याच कलर येईपर्यंत हे मिश्रण आपण आता ढवळून घेऊ आणि 5 मिनिट ते आपण पूर्णपणे शिजू देणार आहे। आता यात आपण गूळ टाकणार आहे। आता हा गूळ वितळेपर्यंत आपण हे मिश्रण हलवून घेणार आहे। त्यासाठी आपण मंद आचेवर हा गूळ वितळून घेऊ। सर्वसाधारण लोक साखरेचा चहा पितात, परंतु साखरेमध्ये अनेक केमिकल मिक्स असतात, त्यामुळे ते शरीरासाठी चांगलं नसतं। आज आपण आपल्यासाठी गुळाचा चहा घेऊन आलो आहोत। यामध्ये सेंद्रिय गुळ वापरलेला आहे आणि या गुळामुळे आपल्याला कोणताही शरीराला अपाय होऊ शकत नाही। गुळाचा चहा हा शरीरासाठी फार लाभदायक असतो। सर्वसाधारण लोक गुळाचा चहा हा पावसाळ्यात, हिवाळ्यात जास्त पित असतात। आपला चहा पूर्णपणे उकळलेला आहे, त्यासाठी आता आपण गॅस थोडा कमी करणार आहे। उकळत्या चहामध्ये जर दूध टाकलं तर आपलं चहामध्ये चहा फुटतो, त्यामुळे आपण हा मंद आचेवर गॅस केल्यावर त्यात दूध टाकणार आहे। आता हे आपण चांगले हलवून घेऊ। तुम्ही पाहू शकता आपला गुळाचा चहा पूर्णपणे तयार झालेला आहे। तो आता आपण सर्व करू। गुळाचा चहा बनवताना सर्वात महत्त्वाची स्टेप ही आहे, आपण जर चहा उकळत असताना दूध टाकले तर दुधाचा चहा फुटतो, त्यामुळे गॅस कमी करून मंद आचेवर असताना दूध टाकणे हे महत्त्वाचे आहे। आपला गुळाचा चहा पूर्णपणे तयार आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊ। आता हा गुळाचा चहा आपण कपामध्ये ओतणार आहे। तुम्ही पाहू शकता आपला गुळाचा चहा किती छान झालेला आहे आणि तो घट्टही झालेला आहे। त्याचा सुगंधही खूप छान येतो। आमचा गुळाचा चहा पाहून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल, तेव्हा तुम्ही हा निश्चितच ट्राय करून पहा आणि कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा। आम्हाला विश्वास आहे गुळाचा चहा बनवण्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल। तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।